नमः शिवाय. श्री शिवलीला अमृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बांधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संकटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की. यथार्थ औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुक्र तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्नि स्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे काहे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळा काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उम्माल्लभ नाम एवदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्रह्मान संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरे रहे नवल नवे सत्य त्यांच्या दर्शन बहुत ततती. तर ती प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शोसही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछायाग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरुनी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यास पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सदा सवाती चित्त. आद्योदरे करोनिया तरी मासा मांजी माघ मास. त्यांचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस. मुख्य शिवरात्र जाणीजे विद्यांद्रिवासी एक व्याघ्र. मृग पक्षी घातक परमा निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद गेले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी पारदीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवचले ते हरितवर्ण. करी गोंगा गुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन याता आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलाशीची. शुद्ध जतत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्न जडित कळस तळपताती.
मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा भंग विप्र धरिती रुद्र घोषे एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर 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 शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशा दिशा दुमदुमिल्या विशेष लक्ष दीपांचे प्रकाश जल जय घोष कंटारव शशी मुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी एव चतुर्विधी वाद्ये नाना परी भक्त वाजविता आनंदे तो तेथे व्याद पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आता दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण एसिया चेष्टा करीती तेथून कान नाप्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे मने शिव हर हर सहज सव्य घालोनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष गाद जडत सर्व चालिले घोरांधर सेवतावन नाढळतीचे जीव लागू दारुण तो वरुणा द्विगुधूचे दहन वासरमणी प्रवेशला निशा पर्वतली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगंत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगणी परी प्रतिहीन रजती ते जैसा पंडित गेली या सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडुंगणे मागे जळकती असो एशी निशा दाटली सबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर गाद दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्म भूमी सपावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनी हून भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्नाथ व्यादास उपवास जागरण घडत सायासन करिता अनायासे वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर मने वेळोवेळा पापक्षय होता चाळीला पूजन स्मरण सव घडले एक यम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरून कृतांतवत परम दारुण आकर्ण ओढिला बाण देखोनिया हरिण बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन कामजवरी लाविला बाण मी तव हरिण आहे गर्भिण वद तुवा न करावा उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान वंदिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वदिता सान एक तरी बस्त वदियेला शत बस्त वदिता एक
वृक्षभ हत्येचे पातक शतवृषभ तैगो हत्या देख घडली शास्त्र वदतसे शतगो हत्याचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्रह्मान शतब्रह्मा हत्याचे पातक जाण एक स्त्री वदिलिया शतस्त्रियाहुनी अधिक एक गृह हत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भीन वाधिलिया दरी अन्याय नहताये अवसरी मज मारी सी कावनांतरी व्याधमने कुटुंब घरी उपवासी वाट पाहात मी ही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदशी शास्त्रीच्या मज आश्चर्य वाटते पोटी नरायशा सांगसी गोष्टी तुझ देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजतसे पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसारी चतुर्दशे रत्ने काढिली सुरासरी महाप्रयत्ने करोनिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलली सुरवर नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हाते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन माझिया अंग सुवासा वेदून मुनी भ्रमर धावती माझे गाणे ऐकवया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिवभजन टाळिले समस्त शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडोनिया सुधापान करू लागले मद्यपाशन हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडोनी रथले त्यासी ऐसा लोटला काळ अपार मृग येस गेला तो असुर त्या दृष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग ये लागोन इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमनग जामात परम क्षोभोनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होत्या तुझ सवे हरिणी हिरण्ये असुर माझिये भजनी असावध सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत येथे व्याधासाव चित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विशुपाशा सच्चिदानंदा कर्मध्यक्षा दक्षमख दळना सर्वसाक्षा उषापदेयी आम्हा ते भोळा चक्रवर्ती दयाळ उपशाप वदला भयभेन धवल 12 वर्ष भरता तत्काळ पावाल माझिया पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो ए कर्म अवनी तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर्व येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐसी मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास समजवून वाटे नाना परी असत्य बोलन करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महापापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दीनवदन वाहात आन एका ते ब्रह्मांड कुळी उपजोन जोन करी वेदशास्त्राध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरपातक ते एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतज्ञ परपीडक नावडे भजन एक दानासी
करीती विघ्न गुरुनिंद्रा श्रवण एक करीती रममान रमावर उमावरांची निंदा त्या पापांची मज होय आपदा दान दिदले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पहाती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपला सांडूनिया देवालया माझी जाऊनी हरी कथा पुराण श्रवणी जै बसती विडा घेऊनी ते कोंडी होती पापिनी जे देवळात करीती श्री संभोग की श्री भ्रतारासी करीती वियोग ते नपुंसक होनी अभाग्य उपजती या जन्मी वर्म कर्मय निंदा करीती तो जगपुरीश भक्षक काग होत शिष्यासी विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्रह्माण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परक्षेत्रीच्या गायी वळोनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वेश पूर्ण होय त्यांचा स्त्रिया वर्तनेम करीती भ्रतारासी अहेरित धनधान्य आसोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी पुरुष मनोनिया त्यागिता त्या या जन्मी बाल विधवा होती तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना ज्या भ्रतारासी निर्भय स्थिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी एके तत्वता त्यांची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती यती उपवासे पीडिती त्यांते दुष्काळ जन्मवरी श्री रजस्वला होनी गुही वाहरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृ गणन येती जे देवांच्या दीपाला तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिती षड्दश पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळोन आपुलिया कर्मवशे जो माता पित्यासी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत सासू श्वसुरा स्नुषा गंजित तरी बालकन वांचे तियेचे मृगी मने व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरी ही महात पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या हो गोष्ट होय साचार तरी घडो पूजेचा अपहार ऐसी शपथ एकता निर्धार व्यांद शंकला मानसी मने पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता हरिणी मने शिवपदासी तत्वता पुण्यवंत जाशील उदक पान करोनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भांगी टाकी बिल्वदळे खुडोनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्ध पाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीचे ते धवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तथा
तो दुसरी हरिण अकस्मात पातली तेथे तृषाकांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते म्हणे व्याधा एके ये समयी मज कमानळे पिडिले पाही पतीस भोग देओनी लवलाही परतोनी येते सत्वर व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांशी द्वेष धरी हरी हरी चरित्रे आव्हेरी माझे शिरी ती पापे धन धान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता ते कुरुष होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू जे वैरी करीती ते या जन्मी मत्से होती गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती ते घुले होती मोकाट दासी स्वामीची सेवा न करी ती हे जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो श्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थ जी गांजित त्याचा गृहभंग होत जन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मावृंद अपमानित आहे तो होय ब्रह्मा राक्षस एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणिजे विप्रश्वाद्वी जेऊन स्त्री भोग करी ते दिनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये व्यवहारी दहांत बैसोनी खोटी साक्ष देई गरजोन पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करोन एकचेच राखी जो मन तो गोडीच होय जान सारमेय शरीर पूर्वजन्मी कोंडी उदक त्यांचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वरदंत भग्न होती देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी बंदाग्नी होय पै गृहन समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे जी स्त्री करी गर्भपात ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्यांचा अपराध विन स्त्री सगांजित आहे त्यांचे ये जन्मी एक अंग जाये ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाडे कधी गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्भस्तिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणा जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी जो संतासी वाद विवाद करी दीर्घदंत होती त्यांचे देवद्वारीचे तरुवर अश्वत्थ्यदी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता
जो सूतक अन्न भक्षित त्यांचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्वत सर्वांगी. सत्य सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे. पिता जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळत्या ते. ब्राह्मणासी आशा लावणी चाळवी निधी कदा दान. तो ए जन्मी अन्न अन्न करीती हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीती आणि दारिद्र्य याचे लग्न मोडित तरी श्री सले राहे पोटात. वंद्या निश्चय संसारी जेने ब्रह्मान बांधिले निग्रहून. त्यासी सांडसे तोंडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्यांचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवंदिता निर्धारी शतमूर्ख हो पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्यास प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळा करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्र केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हासता पुत्रिक होय. हरिणी मने व्याधा लागून मी सत्वरी येते पतीस भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसती पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी आश्रमा गेली त्या कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण. त्यासी पुसोनी येतो मी शपथ. एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वंश होत. ते पाप सत्य मम माथा ब्रह्मा कर्म वेदोक्त. शूद्र निजांगे आचरत तो अधम नरकी पडत. परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी. वटपाडी वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण आघोरी. नरकी पडे कल्प पर्यंत शास्त्रकोशी नाही प्रमाण. कुट कविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी. द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद दक्षिण होती त्यांचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती. एक भगवंतक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती. नरकी होती कीटकते मातृदोही त्यासी व्याधी बरे. पितृदोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे. भूत प्रेत गणी विचरे तो विप्र आहार बहुत जीविती. त्यास जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोक निश्चिती. न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती. एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती. बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामषष्ठी न्याहाळी. पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी. की खडा गुह्यात दाटत
प्रसाद भंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अव्हेरी, पांडुरोंग होय तेथे, एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, पितृहत्या गुरुसी संकटी पडिती, ब्रह्मावध गोवदन वरिती अंगी सामर्थ्य सोनिया, ब्रह्मान बैसवोनी बाहेरी, उत्तमान जीविती गृहातरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तथा, एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्रह्मानांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहो यांचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढ, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी, शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तन नव्हे सादर, तरी कर्ममूळ रोग निर्धार, न सत्यास गोष्टी जल्पे अपार, तो दर दूर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करीती सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, जे पिशाच योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत, त्यांच्या आखुडती अंग शिरा, मृग म्हणे पापे अपार, मस्तकी होईन परम भार, मग पारदी म्हणे सत्वर, जाई स्वस्थान मृगवर्या, व्याध शिवनामे गर्ज तो क्षणी, कंठ सद्दिक श्रुणयनी, मागुती बिल्वदळे खुडुनी, शिवावरी टाकी तसे, चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी हुणी भस्म झाले, जो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज हृदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येत मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे की काय बोलेल शास्त्रार्थ, तो एकावया म्हणत, शपथ करोनिया जाय तू, यावरी मृगी म्हणे व्याधा, एक जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्रा ब्रह्मणाचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणासी सदने हरिती देख, त्यांचे पूर्वजग रवी पडती निशंक, मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पडिती, देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदामान, निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे, परवस्तू चोरवया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्मानाने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती, पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारदी निश्चित शेन पक्षी भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयासी ताडित, लुला होत त्या लागी, तो अत्यंत कृपण, धन नक वेची अनुप्रमाण, जो महाभुजंग होऊन दुसदूषित बैसे तेथे, भिक्षेशी यातीश्वर आला, तो जेनेरिता दवडिला, शिवत्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्रह्मान बैसला पत्रावरी, उठोनिया घातला बाहेरी, त्याहुनिया दुराचारी,
कोणी नसेची ऐसा धर्माधर्म एकोन पारदी सद्दद बोले वचन स्वस्तळा जाई जलपान करोन बाळासी स्तन देऊन येई ऐसे कुणी मृगी लवलाह्य गेली जलप्राशन करून या बाळे स्तनी लावणी तृप्त केली तियेने वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पूर्वीत मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापाशी मृगपाड सांसहित सर्व ही व्याधापाशी आली लवला ही मृग म्हणे ते समयी आधी मजवदी पार दिया मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वदी पार दिया त्यांची वचने एकता ते क्षणी व्याध सद्द झाला मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या मने धन्य जिने माझे झाले तुमचे मुखे निरूपण ऐकले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीरा माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करून आता कधी मी शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयांचे तेज दिग्चक्रामाजी न समये दिव्य वादे वाजविता किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला परिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला मृगे पावली दिव्य शरीर तीही विमान आरूढली समग्र व्याधांची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्व ही व्याधनेला शिवपदा प्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्न खानी रस भरिती बोलिला त्रिलिंग पुराणी तो सज्जने एकोती दिनरजनी ब्रह्मानंदे करोनिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठण करीती सवाचित धन्य पुण्यवंत नरतेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक सुर कुतर्की बहुत त्यास प्राप्त कैचे हे कैलासनाथा ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षडपत्र रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्पंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितीयाध्याय गोड हा शिवसांब सदा शिवार्पणामस्तु शुभं भवतु।